हॅलो विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्या पुणे विद्यापीठाच्या एक्झाम्स होणार आहेत एंड सेमिस्टरच्या, त्याचं टाईम टेबल विद्यापीठाने कालच जाहीर केलेलं आहे. काही कोर्सेसचे टाईम टेबल जाहीर केले आहेत, काही कोर्सेसचे टाईम टेबल जाहीर होणार आहेत. तर वन बाय वन, स्टेप बाय स्टेप युनिव्हर्सिटी ते टाईम टेबल जाहीर करत आहे. तर हे टाईम टेबल ऑनलाईन कसं चेक करायचं हे आपण जाणून घेऊ. शिवाय पॅटर्न वाईज टाईम टेबल कसं असेल, स्लॉट वाईज टाईम टेबल कसं असेल, हे व्यवस्थित या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. तर या व्हिडिओला एंडपर्यंत पहा, जेणेकरून तुमचे सर्व डाऊट्स हे क्लिअर होऊन जातील. तर विद्यापीठाच्या वेबसाईटवरती जा. विद्यापीठाची वेबसाईटचा इंटरफेस असा असेल. तर या ठिकाणी तुम्हाला एक्झामिनेशन नावाचा एक टॅब दिसतो आहे. त्या एक्झामिनेशन नावाच्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एक्झामिनेशन नावाच्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येऊन जाईल. थोडंसं तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी टाईम टेबल नावाचा एक टॅब दिसतो आहे. ठीक आहे, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस येऊन जाईल. तर ह्या ठिकाणी मोबाईलवरती तुम्हाला जर टाईम टेबल चेक करायचं असेल तर राईट हँड कॉर्नरला 3 डॉट्स दिसत आहेत, त्यावरती क्लिक करा आणि डेस्कटॉप साईट सिलेक्ट करा. डेस्कटॉप साईट सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, या ठिकाणी 2 कोर्सेसचे टाईम टेबल हे जाहीर झालेले आहेत. एक आहे फॅकल्टी ऑफ कॉमर्स अँड मॅनेजमेंट. जे विद्यार्थी कॉमर्स अँड मॅनेजमेंटचे असतील त्या विद्यार्थ्यांचं टाईम टेबल हे कोर्स वाईज, पॅटर्न वाईज जाहीर झालेलं आहे. शिवाय फॅकल्टी ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजी या कोर्सचं पण टाईम टेबल या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. तर मी या ठिकाणी फॅकल्टी ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजीचं टाईम टेबल चेक करतो आहे. त्यासाठी मी फॅकल्टी जे ब्लू कलरचं जे टॅब आहे त्यावरती मी क्लिक करतो आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा कोर्सेस नावाचा एक नवीन टॅब येतो आहे, त्यावरती पुन्हा मी क्लिक करतो आहे. आणि त्यानंतर ह्या ठिकाणी टी ऑल पॅटर्न्स आणि बी ऑल पॅटर्न्स, म्हणजे जे थर्ड इयरचे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत आणि फायनल इयरचे जे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत त्यांचं टाईम टेबल हे या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. तर या ठिकाणी समजा मी टी ऑल पॅटर्न्सवरती क्लिक केलं तर मला ह्या ठिकाणी एक PDF डाउनलोड होईल. ती तुम्ही PDF डाउनलोड करा. PDF डाउनलोड झाल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येऊन जाईल. टाईम टेबल फॉर फ्रेश अँड बॅकलॉग ऑनलाईन एक्झामिनेशन, म्हणजे याचा अर्थ काय की मार्च एप्रिल 2021 त्या ठिकाणी शो केलेला आहे, पण ती एक्झाम जुलै आणि ऑगस्टच्या दरम्यान होणार आहे. तर या ठिकाणी पहिला कॉलम आहे कोर्सचं नाव म्हणजेच टी, आणि पॅटर्न जो ब्रॅकेटमध्ये दिलेला आहे तो पॅटर्न आहे, म्हणजे 2012 पॅटर्न, 2015 पॅटर्न, 2014 पॅटर्न, ज्या पॅटर्नचे तुम्ही असाल त्या पॅटर्नचं त्या ठिकाणी तुम्हाला ते टाईम टेबल बघायला भेटून जाईल. या ठिकाणी 2 स्लॉट्स दिलेले आहेत. एक मॉर्निंग स्लॉट आहे आणि दुसरा आफ्टरनून स्लॉट आहे. मॉर्निंग स्लॉटचं टाईम टेबल आहे, मॉर्निंग स्लॉटचं जे टाईम आहे ते 9 ते 11, सकाळी 9 ते 11 या दरम्यान तुमची मॉर्निंग स्लॉट होईल आणि दुपारी 3 ते 5 यावेळी आफ्टरनून स्लॉट होईल. ठीक आहे, तुम्हाला त्या 2 तासामध्ये तुमचा तो पेपर या ठिकाणी कंप्लीट करायचा आहे. ठीक आहे, सेकंड कॉलम जो आहे तो सब्जेक्टचा कोड आहे. थर्ड कॉलम जो आहे तो तुमचा जो काही सब्जेक्ट आहे तो सब्जेक्टचं नाव त्या ठिकाणी तुम्ही बघा. त्यानंतर सेमिस्टर तुम्हाला ह्या ठिकाणी दिसते. सेमिस्टर कोणत्या सेमिस्टरची तुम्हाला एक्झाम द्यायची आहे, म्हणजे TEमध्ये 5th आणि 6th सेमिस्टर असते, कोणत्या सेमिस्टरली तुम्ही एक्झाम देणार आहात. आणि त्यानंतर ह्या ठिकाणी एक्झाम डेट आहे. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की खूप महत्त्वाचा पार्ट आहे की कोणता सब्जेक्ट आहे आणि कोणत्या सब्जेक्टची एक्झाम कोणत्या डेटला आहे आणि त्या पर्टिक्युलर डेट दिवशी कोणता टाईमचा स्लॉट आहे. तर तुम्ही हे तुमचे जे काही सब्जेक्ट्स असतील सिलेबस चेक करा. सिलेबसमध्ये जे काही सब्जेक्ट्स तुम्ही किंवा तुमचा जो काही एक्झाम फॉर्म आहे, एक्झाम फॉर्ममध्ये जे सब्जेक्ट तुम्ही सिलेक्ट केलेले आहात त्या एक्झाम फॉर्मच्या सब्जेक्टवरच्या पुढेच तुम्ही काय करा, हे तुमचं टाईम टेबल ह्या ठिकाणी लिहून ठेवा स्लॉट सहित. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक कोर्स आता त्या ठिकाणी 15 आपण ह्या ठिकाणी 2012 पॅटर्नचा चेक केला. थोडंसं खाली गेल्यानंतर तुम्हाला 2000 जे काही 15 पॅटर्नचा जो आहे ते ह्या ठिकाणी तुम्हाला 15 पॅटर्नचा पण ह्या ठिकाणी दिसून जाईल. ठीक आहे, 2015 पॅटर्न ह्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. सिव्हिल म्हणजे लक्षात ठेवा की तुम्हाला कोर्सेस वाईज मेकॅनिकल असो किंवा ॲटोमोबाईल असो, इलेक्ट्रिकल असो, कोर्सेस वाईज तुम्हाला ह्या ठिकाणी टाईम टेबल तुम्हाला ह्या ठिकाणी दिलेलं आहे. TE ऑल ब्रांचेस.
ठीक आहे. सिमिलरली तुम्ही BE ऑल ब्रांचेस, SE ऑल ब्रांचेस, FE ऑल ब्रांचेस किंवा FE इंजिनिअरिंग या ठिकाणी तुम्ही पूर्ण स्लॉट वाईज, डेट वाईज टाईम टेबल ह्या ठिकाणी चेक करू शकता. तर ठीक आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही तुमचं टाईम टेबल चेक करू शकता. अजून एक इम्पॉर्टंट अपडेट असा आहे की ज्या विद्यार्थ्यांना 27 जून ही लास्ट डेट ऑफ एक्झाम फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती, त्यांच्यासाठी एक अपडेट आलेला आहे की आता तुम्ही 30 जूनपर्यंत तो फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आणि 3 जुलैच्या आत तुम्हाला तो इन्व्हर्ट करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आता 12 जुलैपासून तुमच्या काही एक्झाम सुरू होत आहेत, तर हा एक शेवटचा चान्स असू शकतो एक्झाम फॉर्म फिल करण्याचा. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी अजून एक्झाम फॉर्म फिलच केलेला नाही आहे त्यांनी त्वरित तुमचा जो काही फॉर्म आहे, ठीक आहे, तो काय करा, फिल करून घ्या, इन्व्हर्ट करा. काही विद्यार्थ्यांनी फॉर्म इन्व्हर्ट केलेला आहे पण पेमेंट केलेलं नाही आहे, किंवा काही विद्यार्थ्यांनी कंप्लीट झालेला आहे, याचा अर्थ असा की माझा एक्झाम फॉर्म फिल झालेला आहे असं त्यांनी समज घेतलेला आहे. तर लक्षात ठेवा, कंप्लीट झाल्यानंतर तो इन्व्हर्टला तुम्हाला पाठवावा लागतो. इन्व्हर्ट झाल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट तुमच्या लॉग इन थ्रूच तुम्हाला करावं लागतं. ऑनलाईन पेमेंट झाल्यानंतर ज्यावेळी तुमच्या स्क्रीनवरती पेड नावाचा स्टेटस येतो आहे, त्याचवेळी तुम्ही एक्झाम फॉर्म कंप्लीट तुमचा झालेला आहे असं कन्सिडर करायचं आहे. ठीक आहे. मी त्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो की ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम फॉर्म फिल केला आहे, इन्व्हर्ट झाला आहे आणि पेमेंट केलेलं नाही आहे, त्यांनी त्वरित आपलं पेमेंट कंप्लीट करा आणि तुमचा फॉर्म सबमिट करा. ठीक आहे. तर आशा करतो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कळायला असेल. तर काही डाऊट्स असतील कमेंट्समध्ये विचारा. या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, स्पेशली जी फर्स्ट इयर आणि डायरेक्ट सेकंड इयरचे विद्यार्थी आहेत की ज्यांना माहीत नाही की कशा पद्धतीने हे जे काही अपडेट्स आहेत ते चेक करायचे आहेत ते. ठीक आहे. तर शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलवरती आपण नवीन असाल अशाच पद्धतीच्या अपडेट्ससाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेट्ससहित. तोपर्यंत धन्यवाद.